अध्यक्ष महोदय, राज्य शासनाच्या अंगीकृत वीज वितरण महानिर्मिती कंपनीच्या वतीनं कनिष्ठ अभियंता आणि सहाय्यक अभियंता या पदाच्या पदभरतीची जाहिरात दिली गेली होती. अध्यक्ष महोदय, आपल्यालाही कल्पना आहे, या बसलेल्या सभागृहातल्या सगळ्याच आमदारांनाही त्याची कल्पना आहे की अनेक युवक नोकरीच्या आशेने आपल्याकडे येत असतात, रोज आपल्याला भेटत असतात. बेरोजगार युवकांची आपल्या सर्वांच्याचकडे सातत्याने नोकरीची मागणी होत असते आणि अशा परिस्थितीमध्ये ही जाहिरात देत असताना एक चूक केली गेली आणि या बेरोजगार मराठी तरुणांच्या जखमेवर मीठ चोळताय की काय अशी परिस्थिती निर्माण केली गेली. नोकरीची जाहिरात काढताना सर्वांना समान ज्ञान लावला पाहिजे, परंतु असं न करता काही प्रवर्गातील उमेदवारांना वेगळे कागदपत्र मागितले गेले आणि काही प्रवर्गातील उमेदवारांकडून ती कागदपत्र मागायचं नाही अशा पद्धतीचं नमूद या जाहिरातीत केलं गेलं आणि त्यामुळं मोठा गोंधळ उडाला. या कंपनीला सुद्धा अनेक लोकांनी आक्षेप नोंदवले, अनेक लोकांनी पत्र लिहिली, हे सगळं झालं, परंतु हे का केलं गेलं, सर्वांना समान न्याय का दिला गेला नाही हे मात्र आमच्या लक्षात येत नाही. एका बाजूला बेरोजगारीचा दर वाढत आहे, महाराष्ट्रातले उद्योगधंदे परराज्यात जात आहेत, जे काही थोड्याफार तुटपुंज्या नोकऱ्या महाराष्ट्रामध्ये निर्मित होत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा लोकांना, बेरोजगार तरुणांना त्रास देण्याचं काम करताय की काय अशी शंका उपस्थित व्हावी अशा पद्धतीचं काम चाललेलं आहे. त्याच्यामुळं या बेरोजगार तरुणांना जो त्रास झाला, जो मनस्ताप झाला, त्याची जबाबदारी नक्की कुणाची? ही जबाबदारी घेणार कोण? आणि आपण काम करत असताना ही सरकारची अंगीकृत कंपनी आहे, त्याच्यामुळं सरकारचं काही उत्तरदायित्व याचं आहे की नाही हा पण प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. त्याच्यामुळं माझे काही स्पेसिफिक प्रश्न आहेत या बेरोजगार युवकांच्या बाबतीत जे झालंय ते. ही नोकरीची जी काही जाहिरात काढली गेली ती काढताना ही चूक जी झाली याला जबाबदार कोण होतं याची चौकशी केली जाणार का? जाणीवपूर्वक अशा पद्धतीने केलं गेलं का? कारण मग त्याच्यामध्ये काही प्रवर्गामध्ये अगदी परप्रांतीय सुद्धा अर्ज करू शकतील आणि परप्रांतीय अर्ज करून आधीच बेरोजगार असलेल्या महाराष्ट्रातील तरुणांना अधिक स्पर्धा निर्माण करून त्यांच्या नोकऱ्या कुठेतरी काढून घेतल्या जातील अशा पद्धतीचं हे काम होतं का हा पण माझा स्पेसिफिक असा प्रश्न आहे. पुढचा असा स्पेसिफिक प्रश्न आहे की सरकारची अंगीकृत अशा ज्या कंपन्या आहेत ह्या जाहिराती काढतात आणि त्याच्यात हा घोळ होतो तेव्हा सरकार अशा ज्या ज्या काही अंगीकृत कंपन्या असतील त्यांच्या जाहिरात काढायच्या आधी या सगळ्या बेरोजगार युवकांना त्रास होऊ नये, नंतर याच्यात सगळ्यात परत शुद्धीकरण स्पष्टीकरण द्यावं लागू नये, तर मग सरकार अशी काही यंत्रणा उभारणार का की ही जाहिरात देण्याच्या पूर्वी त्याची अंगणिक कंपनी सरकारची असल्यामुळं सरकारला कुठेतरी ती जाहिरात दाखवावी, ती पहिली तपासून घ्यावी आणि त्याच्यानंतरच प्रसिद्ध व्हावी जेणेकरून पुढच्या लोकांना याचा सगळ्याचा त्रास होणार नाही. आणि या अटी आता ज्या काढल्यात की काढल्या नाहीत याच्याबद्दल काय असेल त्याची एकदा माहिती द्यावी आणि ही चूक पुन्हा होणार नाही याच्यासाठी काय खबरदारी घेणार याचा सुद्धा खुलासा करावा.